वक्फ बोर्डाच्या जमीन मुकेश अंबानी यांच्या अँटेलिया चेंबर्सला स्वस्तात देण्याचा व्यवहार बेकायदेशीर असल्याचा ठपका याबाबत नेमलेल्या चौकशी समितीनं ठेवलाय. वक्फ बोर्डाच्या नाथालयाची ही जमीन होती ती अँटेलियाला अवघ्या 21 कोटी रुपयांमध्ये देण्यात आली होती. बोर्डाचे तत्कालीन अध्यक्ष एम ए अजीज, तत्कालीन सीईओ एम वाय पटेल आणि एस एस कादरी यांना यासाठी जबाबदार धरण्यात आलंय. तसंच त्यांच्यावर कारवाईची शिफारस करण्यात आली आहे. वक्फ मंडळ आणि अनाथालयानं एकत्र येऊन तोडगा काढावा असंही या चौकशी समितीनं म्हटलंय. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.